रक्षण करा. हो नीलकंठा, मृत्यूच्या दैवत असलेल्या यमापुढे सर्वजण कसे थरथर कापतात, पण तो असुरापुढे काय चालत नाही. महादेवा, सगळीकडे कसा अधर्म माजलाय, वेळ न घालवता तुम्हीच त्याचा बंदोबस्त करावा. विष्णुदेवा, गानासुराचा वध करणे मी असमर्थ आहे, कारण माझ्यावर तो उन्मत्त झाला आहे. नारायण नारायण विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे आनंदाचे धाम त्यांचे आनंदाचे धाम त्यांचे गावुआचे नाम रे विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे विश्वाचा विश्राम रे एकत्र काही चिंतेचे कारण नारायण नारायण त्या गणासुराने सर्वत्र कसा हाकार बसवलाय, काय करावं तेच काही कळत नाही. आमच्या त्यांचा पराभवाचा एक उपाय सांगा. नारायण नारायण देव देव तुमच्या असुराचा पराभवणे अशक्य आहे. नारायण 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 देव तुम्ही सर्वजण मिळून त्या भूतलावर त्या कपिल मुनी आश्रमी त्यांना शरण जा. कारण कपिल मुनींच्या पोटी श्री गजानन अवतार घेणार आहेत आणि त्या बालरूप त्या अपर असुर आणि त्या बालरूपी अवतारापासून त्या असुराचा नाश होईल. नारायण नारायण आम्ही कपिल मुनी आश्रमी जाऊन कपिल मुनींना शरण जातो आणि श्री गजाननाला प्रसन्न करून घेतो. याव्या पण काय नारायण या आश्रमामध्ये आपलं स्वागत आहे. कपिल मुनी, त्या गणासुराने सर्वत्र कसा आकार माजलाय, काय करावं तेच काही कळत नाही. त्यातून तुम्हीच मार्ग काढा. हो, तुम्ही निश्चिंत राहा. आपण सर्व मिळून श्री गणेशाची आराधना करूया आणि त्या असुरापासून त्रिभुवन आणि चिंतामणी मुक्त करूया. ठीक आहे.
गजानना हे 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 विघ्नाचा गजानना त्या गणासुराने सर्वत्र कसा आकार बदलणे आणि मातीने देवाला सोडो की पुढं करून सोडले त्यातून तुम्ही माझ्या करा देव ते मुळे चिंता करू नका कपिल मुळे आश्रमी बाळरूपणे अंतरासुराचा वध करे अनेक त्रिभुवनाला त्यात रात्र मुक्त करे. हे गजानना हे लंबोदरा धन्य झालो आम्ही धन्य झालो. तुम्ही लवकरात लवकर त्या गणासुराचा बंदोबस्त करावा. ठीक आहे. शिवशंभू आपला आसन सोडून पळून गेला वाटते. नारायण नारायण हा करणारच कोणी आहोत. आपण थोडा वेळ त्यांची वाट पाहूया. भोवऱ्यात संसाराच्या हे भोवऱ्यात संसाराच्या बुडालो मी पार हे भोवऱ्यात संसार
असा कायमस्वरूपी धारा ठेव. हा सारा भूलोक पाताळ या गडासुराच्या ताब्यात आहे. फक्त आणि फक्त एकच जय जयकार, एकच जयकार झाला पाहिजे. गडासुर या गडासुर नावाचा बाकी कोण नाही. मग आपला उलट या गडासुराच्या एडाची चाहूल लागतात. या गडासुराच्या एडाची चाहूल लागतात. हा कैलासपती शिवशंभो आपला आसन सोडून पळून गेला. नारायण नारायण. अरे असुरा तुझ्या साम्राज्याला तुझ्या या साऱ्या साम्राज्याला तडा देण्यासाठी ते तिन्ही देव कपिल मुनी आश्रमी शरण गेले. कारण कपिल मुनीच्या पोटी श्री गजानन अवतार घेणार आहेत फक्त तुझ्या नाशासाठी. नाहीतर ही वळवण करण्याची तुझ्या नाशासाठी आणि याची चिंतामणी रक्षणासाठी श्री गजाननाने बाळ रूपाने अवतार धारण केलाय हे मात्र विसरू नको. बंद कर तुझी फालतू बडबड. एक गोष्ट ध्यानात ठेव, त्याला ज्या ठिकाणी त्रैलोक्य रक्षणाचं काहीच चाललं नाही तो तर बालक आहे. त्याला चुटकीसाठी येतो मी गणासुरा, पण हो तुझा अंत आता जवळ आलाय हे मात्र विसरू नको. क्षणाचा ही विलंबना अरे जा निघून जा इथून. नारायण नारायण. विनाशकाले विपरीत बुद्धी कधी लागे रे वेड्या तुला गोडिया कधी लागे वेडा तुला गोडिया बंगाची. कधी लागे वेडा तुला गोडिया बंगाची. कधी लागे वेडा तुला गोडिया असलं पाहिजे. नक्कीच काहीतरी गडबड आहे. आपल्याला सावधगिरी बाळगली पाहिजे. कोण आहेस तू? मी कपिलपुत्र तुझ्या नाचणीच्या सूरबाई. माझ्या नाशासाठी या गडासुराच्या नाशासाठी कदा अभिषेक करायचं समजलं. राम खुरा अरे ज्या ठिकाणी त्रैलोक्याला त्यांचं काहीच झालं नाही माझं काहीच मालक तुला तुटकीसाठी तिथून टाकेल समजलं. तुला मदत मिळणे देऊन या तरातून मला मुक्त करण्यासाठी मी अवतार घेतलाय. या गडासुराला मृत्यूदंड मला मृत्यूदंड आणि मला मृत्यूदंड या साऱ्या त्रिभुवनातून मुक्त करणार काही अडचण नाही. मला देखील पाहिजे तुझ्या अंगात किती सामर्थ्य आहे.